नमस्कार, फूडमूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लच्छा पराठा. इथे मी 2 वाटी गहू पीठ घेतलं होतं. त्यात 1 चम्मच तूप आणि मीठ घालून मळून घेतलं होतं आणि 10 मिनिट भिजत ठेवली होती कणिक. आता चपात्या बनवायच्या आधी परत 2 मिनिट मी मळून घेतलेली आहे. अशा प्रकारे मोठी चपाती लाटून घेऊयात. चपातीला सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सगळीकडे पसरूयात. स्प्रेड करूयात. अशा प्रकारे प्लेट करायचे आहेत. फोल्ड करून घ्यायचं आहे. कागदाचा पंखा जसा बनवताना आपण फोल्ड करतो तसं फोल्ड करायचं आहे. गोल फिरवून घेऊयात. पीठ लावून थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. जास्त दाबून लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. पराठा झाला आहे, भाजून घेऊयात. तवा गरम झालेला आहे, त्याला थोडंसं तूप लावते. हाय फ्लेमवरती आपण हे पराठे भाजून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवून भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित सगळीकडे तूप लावून भाजून घेऊयात. पराठा पूर्ण भाजून घेईपर्यंत मोठा फ्लेमवरतीच आपण भाजून घ्यायचा आहे. दुसरा पराठा बनवेपर्यंत गॅस कमी करायचा आहे आणि भाजताना परत गॅस मोठा करून भाजून घ्यायचे आहेत. इथे आपला पराठा तयार झालेला आहे. आता याला अशा प्रकारे आपण फोल्ड करून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे छान लेयर्स येतात. हे बघा किती छान मऊ आणि किती लेयर्स आलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेला आहे. उत्तर भारतमध्ये हा पराठा खूप लोकप्रिय आहे. केरलामध्ये मालबार पराठा किंवा केरला पराठा म्हणून देखील प्रसिद्ध आहे. तुपामुळे पराठा खूप मऊ आणि त्याला लेयर खूप छान येते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.